नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. आज कर्नाटकाचे मुख्यमंत्री मड सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री मड डी.के. शिवकुमार यांनी शपथ घेतली. शपथ घेतल्यानंतर विधानसौधा हिंगा झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत त्यांनी निवडणूक जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनानुसार 200 युनिटपर्यंत वीज फ्री, बीपीएल कुटुंबाच्या प्रति सदस्याक 10 किलो तांदूळ फ्री आणि घरच्या यजमानीक मासिक 2000 रुपये यासहित 5 हमी पालन खर्चाक मान्यता दिली. उपमुख्यमंत्री डी.के. शिवकुमार आणि सगळ्या मंत्रिमंडळ सदस्याबरोबर पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी जाहीर केले. बेरोजगार पदवीधराक 2 वर्षासाठी प्रत्येक महिन्याक 3000 रुपये आणि डिप्लोमा पदवीधराक प्रत्येक महिन्याक 1500 रुपये आणि बायलाक सरकारी बसात प्रवास फ्री असे त्यांनी सांगले. ही 5 हमी पालन खर्चासाठी प्रत्येक वर्षाक 50,000 कोटीची आवश्यकता असा. तरी कितल्या बी अडचणी येयलान या हमीतल्यान फाटी येवचे ना असे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सांगले. या सगळ्या हमीच्या पालन खर्चाक अधिकाऱ्याक सूचना दिलात. तसेच इंदिरा कॅन्टीन परत सुरू जातली असे त्यांनी सांगले. आज कारवारात काँग्रेसतर्फे सिद्धरामय्या हेमका मुख्यमंत्री केल्याबद्दल आनंद उत्सव साजरा केलो. अंकोला हट्टीकरी नहीच्या पुलाचे अकस्मात संपर्क तुटलो. प्रवाशाले हाल. कारवार अंकोला राष्ट्रीय महामार्ग 66 अंकोला हट्टीकरी नहीच्या पुलाचे अकस्मात बेरिंग तुटून पुलावेल्यान प्रवास करच्या अपायकारी जाल्ल्यान प्रशासनान ताबडतोब नवीन बांधिल्ल्या पुलावेल्यान संचाराक व्यवस्था करून दिल्यानंतर प्रवाशाक सुलभ झाले. हे पूल 40 वर्षा पहिले निर्माण केले अशें कळून येयला. सर नमस्कार. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. श्री प्रदीप पवार याने पौंडरिक विद्यानिधी दास स्वामी हेमगेले कारवारात विविध जाग्यात प्रवचन कार्यक्रम. कारवार.
मूळ कारवार माजाळीचे श्री प्रदीप पवार सध्या उत्तर प्रदेश वृंदावन हिंगा स्थायिक आशिले. पौंडरीक विद्यानिधी दास स्वामी हेमी उत्तर प्रदेशाच्यान आज माजाळीत पाविले आसात. तेमगेले 21 मेक सकाळी 11 वाजताना कारवारच्या एस्कॉन मंदिरात प्रवचन आणि भजन कार्यक्रम जातलो. 22 तारखे सांजे 4:30 वाजताना माजाळी सिद्धिविनायक मंदिरात प्रवचन आणि भजनाचो कार्यक्रम जातलो. 23 मेक दनपारा 3 वाजताना NPC कैगा हिंगा तेमगेले प्रवचन जातले. नंतर 25 मेक पुन्हा काळेवाडी हिंगा एस्कॉन मंदिरात प्रवचन जातले. माजाळी सिद्धिविनायक मंदिर आणि इस्कॉन मंदिर कारवार हिंगा या कार्यक्रमाक हजर रावचे असे श्री प्रदीप पवार याने पौंडरीक विद्यानिधी दास स्वामी हेमगेल्या भक्तांक कळयला. भटकळ मच्छीमारी बोट बुडली, 4 खलाशी सुरक्षित. कारवार तालुक्याच्या भटकळ माविनकुर्वा बंदराचेर एक बोट मच्छीमारी करून येताना बुडिल्ली घटना घडली. नरसिंह गोविंद खारवी हेमगेल मालकीची प्रज्ञा नावाची मच्छीमारी बोट नुस्तें मारूंक गेले तेन्ना परत येताना उदकाच्या पाळान बोटीचे फायबर फुटून बोटीत उदक भरले. बोटीत आशिल्ले 4 खलाशाले रक्षण केले. प्राथमिक माहिती प्रमाणे या घटनेत सुमार 6 लाखांपेक्षा जास्त नुकसान झाला. भटकळ ग्रामीण पोलीस ठाणे व्याप्तीत ही घटना घडली असे कळला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.